आपल्या आगरी स्पाइस या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहे चिकन टोमॅटो ग्रेव्ही। त्यासाठी लागणारे साहित्य आहे अर्धा किलो चिकन, एक मीडियम साईजचा कांदा घेतला मी, 5 टोमॅटो घेतलेत मीडियम साईजची, हे हिरवं वाटण करून घेतले मी, 6 मिरच्या, 10-12 लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर। खडे मसाले लागणार आहेत आपल्याला। हा आपला घरचा आगरी मसाला आहे। अर्धा चमचा हळद लागणार आहे, चवीनुसार मीठ आणि थोडंसं गरम मसाला। तर मी आता पॅन मध्ये तेल टाकलेलं आहे। तेल गरम झालेलं आहे आपलं। आता त्यामध्ये आपण खडे मसाले टाकणार आहेत। खडे मसाले टाकून झाल्यानंतर कांदा टाकून घ्यायचा आपल्याला। आणि थोडंसं मीठ टाकायचं। हे आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं। तर आता आपला हा कांदा गोल्डन रंगापर्यंत परतून घेतला। त्यामध्ये आपण टाकणार आहे हे वाटण, हिरवं वाटण। हे आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे। तर हे आपण आता 2 मिनिटं परतून घेतले। त्यामध्ये आपण मी टोमॅटो टाकणार आहे आणि थोडंसं मीठ टाकणार आहे। टोमॅटो आपल्याला 5-10 मिनिटांसाठी मंद गॅसवर झाकून ठेवायचे आणि मध्ये मध्ये येऊन बघायचं आहे। तर आता आपला टोमॅटो शिजलेला आहे। त्यामध्ये आपण हळद टाकणार आहे, पाव चमचा मसाला टाकणार आहे, 1.5 चमचा मसाला घेतलाय, तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता। मीठ घेतलं मी, हे मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत आपल्याला। आणि त्यामध्ये चिकन टाकणार आहे। हा चिकन परतून झालाय आपला। आता याला झाकण देऊन आपण 10 मिनिटांसाठी ठेवून देऊ। तर आता आपण ह्याच्यामध्ये खोबरं टाकून घ्यायचं आहे। हे भाजलेलं खोबरं आहे। तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल, पण खोबरं टाकल्याने चव वाढते।
आता आपल्याला हे अगदी 5 मिनिटांसाठी मंद गॅसवर ठेवून द्यायचं. तर आता आपलं हे चिकन शिजलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला गरम मसाला टाकून द्यायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर. आता आपण गॅस बंद करून घेऊया. चिकन आपलं रेडी आहे. तर आता आपली ही चिकन टॅमॅटो ग्रेव्ही बनवून तयार आहे. नक्की करून बघा आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.